आपल्या छातीमध्ये कफ साठतो त्यावेळेला खोकला ही आपल्या शरीराकडनं व्यक्त होणारी नैसर्गिक प्रतिक्रिया आहे। कफाच्या किंवा ओल्या खोकल्यावर रामबाण असे घरगुती करण्यासारखे आयुर्वेदिक उपाय आपण या व्हिडिओत बघणार आहोत। आयुर्वेदानुसार उरस्थान हे कफाचं स्थान सांगितलं आहे। त्यामुळे जेव्हा कफ साठतो तेव्हा छातीत जडपणा जाणवतो, श्वास घेताना कफाचा घुरघुर असा आवाज होतो। जेव्हा खोकला येतो तेव्हा नाकावाटे किंवा तोंडावाटे कफाचे बेडके बाहेर पडतात। काही वेळेस जर असा बेडका बाहेर पडला नाही तर नाक चोंदतं आणि असं सारखं नाक चोंदत राहिलं तर डोकं दुखायला लागतं। आपण जर नाकातून किंवा घशातून कफ जोरात शिंकरायचा प्रयत्न केला, कफ बाहेर काढायचा प्रयत्न केला तर कानात दडे बसतात। काही वेळेस अशा कफाच्या खोकल्यामुळे आपल्याला ताप सुद्धा येतो। ही सगळी लक्षणं दिसत असताना या कफामुळे आपला अग्नी सुद्धा मंद होतो, तोंडाला चव राहत नाही, त्यामुळे कुठलाच आहार घ्यावा, काही खावं अशी इच्छा आपल्याला नसते। कफाच्या खोकल्यावर उपचार करत असताना कफ पातळ होऊन तो बाहेर पडेल आणि आपलं अग्निमांद्य दूर होऊन आपलं पचन चांगलं होईल, आपल्याला भूक लागेल, अशा दोन्ही दृष्टीने विचार करावा लागतो। आयुर्वेदानुसार मध हा सर्वश्रेष्ठ कफग्न द्रव्य आहे, त्यामुळे कोणताही काढा करत असताना किंवा चाटण करत असताना आवर्जून मधाचा वापर करावा। कफ कमी होण्यासाठी वेगवेगळी चाटणं उपयोगी ठरतात। यामध्ये आल्याचा रस अर्धा चमचा आणि 1 चमचा मध असं चाटण तयार करून ते दिवसातनं 2 वेळेला चाटवावं। तिकटू म्हणजे सुंठ, मिरे, पिंपळी हे समभाग घेऊन त्याचं चूर्ण करावं। हे चूर्ण 2 चिमूट अर्धा चमचा मधातून 2 वेळेला चाटवावं, असं 5 दिवस घ्यावं। हळद थोडी भाजून घ्यावी आणि अशी भाजलेली हळद पाव चमचा आणि अर्धा चमचा मध असं मिसळून 2 वेळेला चाटण द्यावं। विड्याच्या पानाचा रस 1 चमचा, मध 1 चमचा असं मिसळून हे चाटण दिवसातून 3 वेळेला द्यावं। आयुर्वेदिक सोपे घरगुती काढे बघूया। अडुळसा ही वनस्पती सर्व प्रकारच्या खोकल्यांवर उत्तम कार्य करते। विशेषतः कफाच्या खोकल्यामध्ये याच्या पानांचा काढा करून तो घ्यावा। ज्येष्ठ मधाच्या काड्या आणून त्या ठेचून त्या 4 कप पाण्यात घालाव्यात आणि आटवून ते पाणी 1 कप करावं आणि असं आटवलेलं पाणी वरचेवर प्यावं। विशेषतः खोकल्याची ढास असताना असं कोमट पाणी प्यावं। कफ बाहेर पडण्यासाठी जवस पाण्यामध्ये उकळून ते गाळून त्याचा काढा द्यावा। यामुळे तोंडावाटे किंवा शौचावाटे कफ बाहेर पडून जातो। तुळशीची 10-12 पानं, पुदिन्याची 5-6 पानं, आल्याचा छोटासा तुकडा असं ठेचून त्याचा काढा करून तो सकाळी अनशापोटी घ्यावा। त्यामध्ये मध किंवा सैंधव घालावं। ते 2 लवंग, 4-5 मिरे, आल्याचा छोटासा तुकडा आणि हे पदार्थ उष्ण असल्यामुळे 1 किंवा 2 वेलदोडे असं घालून कुटून त्याचा काढा करावा आणि तो सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्यावा। तुळशीची 10-12 पानं, पुदिन्याची 4-5 पानं, दालचिनीचा 1 तुकडा, गवती चहाची 2 पाती असं अर्धवट ठेचून उकळून त्याचा काढा करावा आणि हा काढा सकाळ संध्याकाळ घ्यावा। दालचिनीचा छोटासा तुकडा, 4-5 मिरे, लसणाच्या 1-2 पाकळ्या असं कुटून घ्यावं। त्यामध्ये किसलेलं आलं 1 चमचा, 1 चमचा हळद असं 2 कप पाण्यामध्ये घालून उकळून त्याचं 1 कप करावा। त्यामध्ये मध घालून जेवणानंतर अर्ध्या तासाने हा काढा घ्यावा। कफ पातळ होऊन बाहेर पडावा आणि आपलं अग्निमांद्य दूर व्हावं यासाठी कफाचा खोकला असताना लवंग, मिरे, दालचिनी, आलं, गवती चहा, तुळस, पुदिना यापैकी 1 ते 2 पदार्थ आपल्या रोजच्या चहामध्ये वापरावेत। हे सगळे पदार्थ अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लमेटरी अशा गुणधर्मांनी या कफाच्या आजारावर काम करतात। तसंच आलं, मिरे आणि लवंग अग्निमांद्य दूर करतात। शुद्ध तिळाचं तेल 1 ते 2 चमचे, त्यामध्ये चिमूटभर सैंधव घालावं आणि पाव कप गरम पाण्यात सकाळी घ्यावं। खोकल्याचा वेग आला असताना सुद्धा हे घेतल्यावर परिणाम दिसतो।
हळदीचे दूध बनवण्यासाठी 1 कप दुधामध्ये पाव कप पाणी घालावं. ओल्या हळदीचा तुकडा किंवा 1 चमचा हळदीची पावडर घालावी आणि ते आटवून परत 1 कप करावं. चिमूटभर मिरपूड घालावी. असं दूध रात्री झोपताना प्यावं. जर खोकल्याच्या ढासेमुळे झोप लागत नसेल तर यामध्ये थोडीशी जायफळ पावडर टाकावी. हे खोकल्यासाठी अतिशय गुणकारी औषध आहे. कफाच्या खोकल्यावर उपचार करत असताना आपण जी पोटात घ्यायची औषधं बघितली त्याच्या जोडीला आपल्याला घरच्या घरी करायचं आहे स्नेहन, स्वेदन आणि धूपन. बाह्योपचार घरी कसे करायचे? तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल कोमट करून छाती, पाठ, गळा या सगळ्याला मसाज करायचा. असा मसाज केल्यानंतर छाती, पाठ, गळा हा सगळा भाग आपण ओव्याची पुरचुंडी किंवा कापड किंवा पिशवीने शेकायचा. हा शेकल्यानंतर गार हवेत जाणं किंवा गार हवा आपल्या अंगावर येईल अशा ठिकाणी बसणं टाळायचं. असं शेकून झाल्यानंतर आपली छाती, गळा, पाठ हे सगळं उबदार कपड्यांनी झाकायचं, म्हणजे स्वेटर घालायचा, मफलर घालायचा आणि आपल्याला उबदार जागेत थांबायचं की ज्याच्यामुळे आपला कफ पातळ होऊन तो बाहेर पडेल. धूपन याचा अर्थ कफग्न द्रव्यांची आपल्याला धुरी घ्यायची. ही धुरी कशी घ्यायची? तर तवा तापवायचा आणि त्यामध्ये आपल्या घरात असणारा ओवा, मिरे किंवा लवंग असे पदार्थ टाकायचे आणि त्याचा धूर यायला लागला की गॅस बंद करून आपल्या डोक्यावरनं फडकं घेऊन हा येणारा धूर आपल्या नाकात, घशात सगळीकडे जाईल अशी धुरी घ्यायची. समजा हे नसेल तुमच्याकडे त्यावेळेला अवेलेबल तर साध्या आपल्या ज्वारीचं पीठ त्याच्या अशा पिठाची धुरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि अशी धुरी घेतल्यामुळे आपला नाक, घसा, डोकं या सगळ्या ठिकाणचा कफ पातळ होऊन बाहेर पडायला मदत होते. सामान्यतः आपण खोकला, सर्दी झाली की पाण्याची वाफ घेतो, पण कफाचा गुणधर्म ओलसरपणाचा असल्यामुळे अशा पद्धतीने पाण्याची वाफ घेत असताना पाण्यामध्ये तुळस, पुदिना किंवा निलगिरीचे थेंब टाकून मग त्या पाण्याची वाफ घ्यावी आणि वाफ घेतल्यानंतर आपलं डोकं, चेहरा, गळा हे सगळं उबदार राहील हे आवर्जून बघावं. धुरी देणं किंवा वाफ देणं हे दोन्ही उपचार लहान मुलांच्या बाबतीत करायला थोडेसे अवघड जातात. यासाठी लहान मुलांना कोमट करून तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल यांनी छाती, गळा, पाठ, मान सगळीकडे मसाज करावा आणि ओव्याच्या पुरचुंडीने चांगलं शेकून घ्यावं. किंवा असा मसाज केल्यानंतर जवसाची पावडर गरम पाण्यात कालवून त्यांनी छातीला आणि पाठीला लेप द्यावा. सर्व उपाय सोपे, घरगुती आणि रामबाण आहेत. आपण जी कफग्न औषधं वापरत आहोत ती सगळी उष्ण गुणधर्माची आहेत. यामुळे उष्णता वाढत असेल तर त्याचं प्रमाण कमी करा, त्याचा डोस कमी करा. फॉलो आयुर्वेद, स्टे हेल्दी.